नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज। पाहूयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी। बुधवारी 13 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शेतातून काम करून घरी येत असलेल्या महिलेच्या गळ्यातील 3 तोळ्याचे सोन्याचे दागिने दुचाकीवर आलेल्या इसमाने ओरबाडून नेले असल्याची घटना राजगुरुनगर बाह्यवळण पुणे नाशिक महामार्गावर राक्षेवाडी तालुका खेड परिसरात घडली। कांदे खुरपून घरी जात असताना हा प्रकार घडला आहे। या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही रात्री उशिरापर्यंत सुरू होती। कंपनी HR ने इतर साथीदारांसह कंपनीतील कर्मचाऱ्याला लाकडी दांडक्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे। ही घटना चाकण MIDC मध्ये खालुमरे या ठिकाणी रात्री घडली। या प्रकरणी मंगलसिंग अरविंद सिंग वयवर्षे 23 राहणार खेड यांनी महाळुंगे MIDC पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून कंपनीचे HR हिमांशु अंकित, कॉन्ट्रॅक्टर अमोल मुगले, सुपरवायझर यादव, अमित व 2 कामगार यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे। फिर्यादी मंगलसिंग हे मायक्रो टर्नर कंपनीमध्ये काम करतात। त्या कंपनीमधील HR चे अधिकारी, सुपरवायझर, कॉन्ट्रॅक्टर व कामगारांनी मिळून धमकी देतो का म्हणत फिर्यादी मंगलसिंगला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी आणि लाकडी दांडक्याने मारहाण केली। या घटनेत जखमी झालेल्या मंगलसिंग यास रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे। यावरून महाळुंगे MIDC पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत। खेड तहसीलदार कार्यालयापुढे सुरू असलेले पुनर्वसनाबाबतचे पदरवाडी ग्रामस्थांचे उपोषण आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी हिवाळी अधिवेशनातून उपस्थित केलेल्या प्रश्नानंतर आज दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी 3 दिवसांनंतर मागे घेण्यात आले। उपोषण सोडतेवेळी तहसीलदार प्रशांत बेडसे, नायब तहसीलदार मदन जोगदंड, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सुरेखा मोहिते, जिल्हा दूध संघाचे संचालक अरुण चांभारे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष कैलास सांडबर यांच्यासह उपोषणकर्ते व पदरवाडी ग्रामस्थ उपस्थित होते। आळंदी यात्रा PMP ला पावली असून उत्पन्नात 13 लाखांनी तर प्रवासी संख्येत 9 लाखांनी वाढ झाल्याचा प्रशासनानं माध्यमांना कळवलं आहे। कार्तिकी एकादशी आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त शहर आणि पिंपरी चिंचवडमधून सोडलेल्या जादा बसेसमुळे गेल्या वर्षीच्या तुलनेत अवघ्या 6 दिवसांमध्ये PMP च्या तिजोरीत 13 लाखांची अधिक भर पडली आहे। पुस्तक मैत्री बुक गॅलरी राजगुरुनगर या ठिकाणी पुस्तकावर चर्चा या उपक्रमांतर्गत सुधामूर्ती लिखित आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकावर चर्चेचे आयोजन करण्यात आले होते। या उपक्रमाच्या 4थ्या पुष्पात प्रसिद्ध लेखिका सुधामूर्ती यांच्या आयुष्याचे धडे गिरवताना या पुस्तकावर डॉक्टर नीलम गायकवाड यांनी सुधामूर्ती यांच्या आयुष्यातून आणि संघर्षातून प्रेरणा घेऊन आजच्या स्त्रीने सक्षम होणे गरजेचे असून दररोजच्या समस्यांचे रडगाणे गाण्यापेक्षा आलेल्या संकटांना धैर्याने सामोरे जाऊन आपले अस्तित्व निर्माण केले पाहिजे असे मत डॉक्टर नीलम गायकवाड यांनी मांडले। खरपुडी बुद्रुक या ठिकाणी राष्ट्रीय ग्रामस्वराज अभियानांतर्गत आमचा गाव आमचा विकास ग्रामपंचायत विकास आराखड्यासंबंधी गणस्तरीय कार्यशाळा उत्साहामध्ये पार पडली। यावेळी पंचायत समिती काळूस गणातील सर्व सरपंच आणि उपसरपंच उपस्थित होते। जिल्हा परिषदेच्या मार्फत 2024-25 करता ग्रामपंचायत विकास आराखड्याबाबत मार्गदर्शन प्रशिक्षण देण्यासाठी कार्यशाळा घेण्यात आली। महाराष्ट्र औद्योगिक जनरल कामगार सुरक्षा रक्षक युनियनच्या महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी अलका आत्माराम जोगदंड यांची नुकतीच निवड करण्यात आली। संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सयाजीराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हे नियुक्तीपत्र त्यांना देण्यात आले। जास्कमान धरण परिसरातील आदर्श गाव वेताळे येथे देव दीपावली निमित्ताने वेताळेश्वर महाराजांचा उत्सव हारतुऱ्यांची मिरवणूक काढत उत्साहात पार पडला। दुपारी संगीत भजनाचा कार्यक्रम झाला तर रात्री भारुडाचा कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला। गुरुवारी रात्री ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमाने सांगता होणार आहे। तीस वर्षे जुने पिंपळाचे झाड एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आले। कुरुळी येथे पर्यावरण प्रेमी शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने हा एक अनोखा उपक्रम हाती घेण्यात आला होता। त्याअंतर्गत 30 वर्षे जुने पिंपळाचे झाड एका ठिकाणाहून 4 किलोमीटर अंतरावर दुसरीकडे हलवण्यात आले। विशेष म्हणजे या झाडाला पुन्हा नव्याने पालवी देखील फुटली असून त्यामुळे या झाडाला आता नवसंजीवनी मिळणार आहे। पर्यावरण रक्षणाचा सर्वोत्तम संदेश देणाऱ्या या उपक्रमाबाबत पर्यावरण प्रेमी संजय पुरी यांनी काय सांगितलंय पाहूया। मी संजय पुरी, ऋषिकेश गार्डन लँडस्केपच्या माध्यमातून चाकण परिसरातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो। गेल्या 2-3 महिन्यामध्ये वृक्षाची तोड मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळं आम्ही एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी श्री सोनवणे यांच्या पिंपळाचं झाड, गेली 30 वर्षापूर्वीचं झाड, त्याला जीवदान दिलं आहे आणि आज ते चांगल्या रुबाबामध्ये उभं आहे। तरी मला नागरिकांना विनंती आहे, आपण झाडं न तोडता पर्यावरणाचा
विकास झाला पाहिजे, पर्यावरण राखलं पाहिजे हे आपण तुम्ही आम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पुणे लाईव्हच्या माध्यमातून नागरिकांना मी एवढीच विनंती करतो, झाडे जगवा, झाडे लावा. आणि जी झाडे आपण जे त्याच्यावर अनाठाई अत्याचार करणारे, तर तुम्ही आम्हाला सांगून आम्ही ते झाड जगवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू. याच्यामध्ये आम्हाला नफा तोटा कुठल्याही गोष्टीची आवश्यकता नाही, पण आपण ते झाड जगवलं पाहिजे असे मला वाटतं. कारण ते झाड 30 वर्षाचं होतं आणि आम्ही ते मोठ्या क्रेनच्या साह्याने कुरुळी गावामधून ते वनीकरणाच्या कुरुळ हद्दीमध्ये ते लावण्यात आलेलं आहे. त्या झाडाची उंची साधारण 50 फूट होती, ती कमी करून आम्ही मोठ्या क्रेनच्या साह्याने कंटेनरच्या माध्यमातून 20 ते 25 लोकांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नेऊन शिफ्ट केलेलं आहे. आता झाड जगले ते हो. खेड तालुक्यातील विविध बँकांची ATM केंद्रे कित्येक दिवस बंद राहत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः खेड तालुक्यातील SBI ATM यंत्रे मागील अनेक महिन्यांपासून बंद आहेत. अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा नागरिकांचा आरोप आहे. अन्य बँकांची ATM पैसे नसल्याने बंद राहत असल्याचा अनुभव खेड तालुक्यातील विशेषतः चाकण परिसरातील नागरिक घेत आहेत. खेड तालुक्यातील औद्योगिकीकरण वाढलेल्या शहरांमध्ये एकीकडे गुंडगिरीचा सामना करावा लागत असून दुसरीकडे तालुक्यातील ग्रामीण भागातील विविध गावांमध्ये गावातील राजकीय पुढाऱ्यांच्या दहशतीचा सामना गावातील सामान्य नागरिकांना करावा लागत आहे. गाव पातळीवरील काही पुढारी मंडळींना वरिष्ठ नेत्यांचे अभय मिळत असल्याने त्यांची गावोगावी दहशत वाढत आहे. अनेकदा गावातील कमजोर घटकांच्या जमिनी हीच मंडळी लाटत असल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. गावापासून दूर नोकरीच्या निमित्ताने गेलेल्या मंडळींच्या जमिनींमध्ये लक्ष घातले जात असल्याच्या अनेक तक्रारी समोर येत आहेत. राज्य आणि देशाच्या सेवेत असणारे, विशेषतः संरक्षणासाठी देशभर आणि सीमेवर निदड्या छातीने फिरणाऱ्या सैन्य दलातील मंडळींना देखील आपल्या गावी आल्यानंतर या गावगुंडांचा सामना करावा लागत असल्याच्या काही घटना समोर येत आहेत. वरिष्ठ राजकारणी मंडळींच्या पाठबळावर गावात दहशत माजवून सामान्य नागरिकांना त्रास देणाऱ्या मंडळींवर कारवाई करताना बोटचेपी भूमिका घेतली जाते, त्यामुळे भय इथले संपत नाही अशी स्थिती काही गावांमध्ये प्रकर्षाने पाहावयास मिळत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 13 डिसेंबर रोजी कांद्याची उच्चांकी 7,000 पिशवी आवक होऊन कांद्याला 1500 ते 3400 रुपये बाजारभाव मिळाला असल्याची माहिती खेड बाजार समिती प्रशासनाकडून देण्यात आली. कांद्याच्या अवक्त वाढ होत असताना भावात निर्यात बंदीमुळे भावात अपेक्षित वाढ होत नसल्याचा शेतकऱ्यांचा आरोप आहे. पुढील काळात चाकण मार्केटमध्ये कांद्याच्या अवकेत मोठ्या प्रमाणावर आवक होण्याची शक्यता आहे. सध्या बाजारात पंचगंगा जातीचा कांदा येत आहे. राजगुरुनगर नगरपरिषदेच्या ढिसाळ कारभारामुळे राजगुरुनगर शहरवासी त्रस्त झाले आहेत. शहरात बाजारपेठपासून मोमीनाळी, शिंपीआळी, नेहरू चौक, आझाद चौक ते नगरपरिषदपर्यंत विविध ठिकाणी एकाच वेळी रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे काम संथगतीने सुरू असून सर्व ठिकाणी रस्ते खोदून ठेवले आहेत. नगरपरिषदेच्या बांधकाम अधिकाऱ्याने टप्प्याटप्प्याने रस्त्याची कामे न करता एकाच वेळी कामे हाती घेऊन स्थानिक व्यापारी व्यावसायिकाची कोंडी केल्याचे चित्र दिसून येत आहे. शहरात विविध सरकारी कार्यालय, बँका, कोर्ट, तहसीलदार कार्यालय, नगर परिषदेचे कार्यालयात या ठिकाणी जिल्ह्यातून नागरिक वाहनातून जा ये करत असतात, मात्र रस्त्याचे काम चालू आहे. रस्ता बंदचा साधा फलकही संबंधित ठेकेदाराने लावण्याचे सौजन्य दाखवले नसल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. खेड तालुक्यातील सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पंचायत समितीच्या बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येणाऱ्या सर्व रस्त्यांची दयनीय अवस्था झाली आहे. या विरोधात सामाजिक कार्यकर्ते किसनराव गोपाळे हे गेली 3 महिने पाठपुरावा केला, त्यानंतर 4 डिसेंबरपासून बेमुद धरणे आंदोलन सुरू केले होते. अखेर अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देऊन रस्त्यावरचे खड्डे बुजवण्याची कामे सुरू करण्यात आली, त्यामुळे अखेर बेमुदत धरणे आंदोलन किसनराव गोपाळे यांनी मागे घेतले. खेड तालुक्यातील श्री क्षेत्र कडधे खंडोबा मंदिर कलशारोहण निमित्ताने आणि चंपाषष्ठी निमित्ताने 13 ते 18 डिसेंबरपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून खंडोबा मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. कवडीमोल भावाने जमीन देणार नाही असा एल्गार करत खेड तालुक्यातील रिंगरोड बांधित शेतकऱ्यांनी नागपुरात आज आंदोलन करत शासनापर्यंत आपल्या मागण्या पोहोचवण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र महामार्ग व प्रकल्पबाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने हे आंदोलन करण्यात आले. पुणे रिंगरोड बाधित खेड तालुक्यातील विविध गावात 150 कोटी रुपये नुकसान भरपाई उपविभागीय अधिकारी जोगेंद्र कटारे यांनी बाधित शेतकऱ्यांना वाटप झाले आहे. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन काळात पोहोचलेले खेड तालुक्यातील आंदोलक काय म्हणतायत पाहूया. या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून जे महामार्ग बाधित शेतकरी आहेत, त्याचप्रमाणे
जैतुनी महामार्ग प्रकल्प इतर प्रकल्पांमधून बाधित शेतकरी आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने आम्ही पुणे जिल्ह्यातून या ठिकाणी आपल्या पुणे रिंग रोडच्या बाधित शेतकऱ्यांचा या ठिकाणी मोर्चा या नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं विधानभवनावरती मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी शेतकरी आज एकत्रित आलेले आहेत आणि या राज्य सरकारला ज्या चुका आहेत त्या चुका सुधारण्यास ही संधी या ठिकाणी या आंदोलनाच्या नंतर दिली जाईल. या चुका सुधारून राज्य सरकारने जर योग्य मोबदला आमच्या शेतकऱ्यांना दिला नाही तर नक्कीच या ठिकाणी या आंदोलनाचं वेगळं स्वरूप राज्य सरकारला या ठिकाणी पाहायला मिळेल. या निमित्तानं मी पुणे जिल्हाधिकारी यांना त्याचप्रमाणे MSRDCचे सर्व अधिकारी असतील, मूल्यांकन अधिकारी असतील यांना या निमित्तानं या ठिकाणी विनंती करेल की आपण ज्या मूल्यांकनामध्ये चुका केलेल्या आहेत त्या चुकांची दुरुस्ती लवकरात लवकर करून जो योग्य पद्धतीचा मोबदला आहे हा मोबदला आपण त्वरित निवाडा करून शेतकऱ्यांना योग्य मोबदला त्या ठिकाणी देण्यात यावा. कारण शेतकरी या ठिकाणी प्रकल्पाला कोणीही विरोध करत नाहीये, पण आपण जो मोबदला दिलेला आहे त्या मोबदल्यामुळे या ठिकाणी प्रकल्पाला विरोध करायला लावू नका. योग्य मोबदला आपण दिल्याच्या नंतर नक्कीच या प्रकल्पाला गती या ठिकाणी मिळणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विनंती आहे, आपण लवकरात लवकर मोबदल्याबाबत योग्य निवाडा करून हा प्रश्न मार्गी लावा. ही या अधिवेशनाच्या निमित्तानं मी जिल्हाधिकारी असेल, आदरणीय अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, या सर्वांना या निमित्तानं मी विनंती करेन की हा प्रश्न आपण विधानसभेच्या पटलावरती घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा. धन्यवाद. पुणे चक्राकार महामार्गाच्या संपादनामध्ये जो राज्य सरकारने शेतकऱ्याला मारायचा घाट घातलेला आहे. नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज. निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता याचबरोबर माहिती आणि मनोरंजन यांचा सुरेख संगम आपणासाठी घेऊन येत आहोत पुणे लाईव्ह या मराठी चॅनलवरून. यासाठी आमच्या पुणे लाईव्ह या यूट्यूब चॅनलला लाईक करा आणि बेल आयकॉन समोरील बटन दाबून पुणे लाईव्ह परिवाराचा हिस्सा बना. धन्यवाद.